रव्याची कडबोळी. भारतात अनेक पाककृती आहेत, ज्या वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या रूपात दिसतात. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत तीही अशीच एक आहे. कोकणात त्याला कडबोळी म्हणतात. साहित्य सामग्री: 1 वाटी भाजलेला रवा, 1 वाटी मैदा, पाव वाटी तूप, कढीपत्ता, मिरच्या, मीठ, 2 चमचे जिरे, अर्धा चमचा हळद, 2 चमचे तीळ, अर्धा चमचा हिंग, तेल. एका कढईमध्ये तूप गरम करूया आणि त्यात रवा खमंग भाजून घेऊया. रव्यामुळेच आपल्या कडबोळीला क्रिस्पी टेक्स्चर येणार आहे. मिरच्या कुटून घेऊया. आणि कढीपत्ता बारीक चिरून घेऊया. गार झालेल्या रव्यात हे वाटण टाकूया. त्याबरोबर लाल तिखट, मीठ, हळद, जिरं, तीळ, हिंग आणि 6 चमचे कढत तेल टाकू. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. पण आपण गरम तेल टाकलंय त्यामुळे जरा सांभाळून आधी चमच्याने करू. मग त्यात थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर मळून घेऊ. आता हे मिश्रण आपण टाकलेल्या मसाल्यात थोडंसं मुरू देऊया. अर्ध्या तासानंतर हे मिश्रण उघडू. पुन्हा एकदा ते मळू आणि कडबोळी बनवायला घेऊ. त्यासाठी छोटा गोळा घेऊन तो असा लांबसर वळूया आणि त्याची 2 टोकं जोडून चिमटीने दाबूया. हा झाला कडबोळीचा ट्रॅडिशनल आकार. मुरुक्को गोल बनवतात, पण खरं तर तुम्ही हव्या त्या आकारात बनवू शकता. तर या अशा कडबोळी बनवून घेऊया. मग एका कढईत तेल तापवूया. त्यात हलक्या हाताने या कडबोळ्या सोडून छान तळून घेऊया. आता या हिरव्या चटणी सोबत, केचप सोबत किंवा फराळासोबत सर्व्ह करा. लास्ट टिप: एन्जॉय.